नमस्कार, मी लतिका। आज आपण बटाट्याची सुक्की भाजी आणि पुरी बनवणार आहोत। त्यासाठी बघा 2 वाट्या गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। या वाटीच्या मापाने घ्यायचं। तुम्ही कुठल्या जास्त मोठ्या कमी घेऊ शकता। आणि 2 चमचे एकदम बारीक रवा आहे बघा। जर बारीक रवा नसेल तर थोडंसं मिक्सरला फिरवून जरी घेतला तरी चालेल। ह्याच्यामुळे काय होतं, जास्त वेळ पुऱ्या आपल्या कडक राहतात आणि खायला चांगल्या लागतात। चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचे। 2 चमचे रवा ह्या चमच्यानं आणि 1 चमचा तेल। थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे कालवून घेऊया। आणि पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, सैल बिलकुल मळायचं नाही, कारण रवा फुगल्यानंतर अजून जरा घट्ट होऊ शकतं। अशा पद्धतीने बघा एकदम घट्ट मळायचं। आता वरनं थोडंसं आपण तेल लावूया। तेल जर नाही लावलं की नाही वरनं तरी सुकून जाईल वरनं, त्यामुळे थोडंसं तेल लावायचं आणि ह्याला आपण भिजत ठेवूया। कमीत कमी तरी 15 मिनिटं तरी ह्याला भिजत ठेवायचं, कारण की आपण ह्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे बारीक। पण पीठ घट्ट मळा। 4 बटाटे शिजवून साल काढून घेतलेले आहेत, ह्याचे आपण तुकडे करून घेऊया। तुम्ही आवडीप्रमाणे छोटे मोठे करू शकता, पण भाजी 1 नंबर लागेल। तुम्ही करून बघा, पुरी सपत खायला एकदम चवदार अशी होईल। तर आता हे मी तुकडे करून घेते। अशा पद्धतीत बघा तुकडे करून घेतलेले आहेत। तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटे केले तरी पण चालेल। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। छोटा चमचा टाकलेला आहे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। 1 चमचा बघा जिरे मोहरी चांगली तडतडून देऊया आपण। 2 चिमूट हिंग पावडर, कढीपत्ता जरा मी जास्तच टाकलेला आहे। आणि त्याच्यामध्ये एकदम मोठ्या आकाराचा 1 कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे। तर हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा छोटं हळद हलवून घेऊया। आणि ह्याच्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या येते, त्यातल्या अर्ध्या तिखटवाल्या येते आणि अर्ध्या बिन तिखटाच्या येते। अर्धा इंच आलं आहे आणि 4 पाकळ्या फक्त लसणाच्या टाकलेल्या आहेत। त्यानं काय होतं, चव छान येते। एकदम तुम्हाला ही हॉटेलसारखी भाजी लागणार। आता हे परतून घेऊया मिनिटभर। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर थोडीशी टाकायची। अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि हे सारखं मिनिटभर एकदा परतून घ्यायचं। मीडियम गॅसवर हे मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये हे बटाटे टाकायचे बघा आणि हे सगळं चांगलं 2 ते 3 मिनिट एकसारखं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं। परतून घेतली बघा, चांगली परतायची हिला, म्हणजे त्याची चव एकदम मस्त लागते। तर वरून आपण पहिले कोथिंबीर टाकली, थोडीशी टाकूया आणि हलवून घेऊया। बघा 1 नंबर झालेली आहे बटाट्याची भाजी। आता आपण पुरी बनवून घेऊया। 10 ते 15 मिनटं झालेत बघा। पीठ आपण तेल लावून ठेवलं होतं, तर आपण आता बनवायला घेऊया पुऱ्या। पुरी बनवून घेऊया। तर थोडंसं तेल लावायचं। तेल लावलं पीठ लावलं तरी चालेल आणि लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या। फक्त पीठ कण्याचं घट्ट असलं पाहिजे, म्हणजे मस्त अशा उशीरपर्यंत राहतात फुगलेल्या तशाच, आणि तेलकट जास्त होत नाही। दुसरी गोष्ट म्हणजे आपण छोट्या छोट्या करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण पुरी टाकून घेऊया। एकदम गोल्डन कलर येतो तर आपल्याला ह्याला भाजून घ्यायची। दोन्ही साईडून पलटी करून घेऊया। बघा किती मस्त कलर आला आणि फुगली किती छान। बघा असं साईडला कधी कधी काय होतं, असं फुगल्यानंतर भाजली जात नाही, म्हणून थोडंसं असं करायचं, नाही तर तेल टाकायचं। हे असं करायचं साईडनं, म्हणजे सगळ्या बाजूनं चांगली भाजली जाते। एकदम हॉटेलसारखी भाजी, पण 1 नंबर चवीला झालेली आहे। तुम्ही करून बघा। बघा किती मस्त कलर आला आहे। दोन्ही साईडून चांगली पुरी आपली भाजली गेलेली आहे। अशा पद्धतीत मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते। बटाट्याची भाजी आणि गरम गरम पुरी, बघा किती मस्त फुगलेल्या पुऱ्या आहेत त्या। 1 नंबर झाल्या। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।